कविता म्हणजे काय असतो? स्वतःशी संवाद, रोज स्वतःला उलगडणं आणि स्वतःमध्ये खोल उतरत जाणं असं मला वाटतं. एकतर कंगना रनौत ही ऍक्टर अभिनेत्री नटी म्हणून चांगली आहे, पण तिच्या विचारांशी मी अजिबात संमत नाही. तुझी जी घुसमट आहे ती तिच्या कवितेत यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण कविता म्हणजे काय असतो? स्वतःशी संवाद, रोज स्वतःला उलगडणं आणि स्वतःमध्ये खोल उतरत जाणं असं मला वाटतं. आणि म्हणूनच माझं थिएटर कवितेत उतरतं आणि कविता संवेदनशीलता भूमिकेची समजून घेण्यासाठी खूप मदतीची ठरते. मला तुमचं विधान फार महत्वाचं वाटतं अशासाठी, कारण कवितेची जी कॅटेगरी केली जाते, मनोरंजक कविता, स्त्रीवादी कविता, बंडखोर कविता, मला असं वाटतं की एकाच जगण्यामध्ये या सगळ्यात हे सगळे घटक समाविष्ट असतात. कोणी असं कवी लिहित नाही की आता मी लोकांचं मनोरंजन करण्यासाठी लिहितो. त्याच्यामुळे मला जेव्हा लोक प्रश्न विचारतात की तुम्ही आगोबाई डोगोबाई सारखी कविता लिहिली, एवढंच नाही एकटे जगू दिवस असे की, त्याच वेळेला लव्ह लेटर सुद्धा तुम्ही लिहिली, तर ही जी रेंज आहे कविता लिहिण्याची, तर मला असं वाटतं की तुझं विधान जे आहे ते याला पुष्टी देणारं विधान आहे. अशासाठी जेव्हा तुम्ही जगता, जगताना तुम्ही कायम लांब चेहरा करून बसत नाही, जगताना काही कायम तुम्ही कट्ट्यावर असल्यासारखा टाईमपासही करत नाही, पण हे सगळं तुम्ही करता जगता. ती जी रिफ्लेक्शन्स आहेत त्याच्या कविता होतात. म्हणून मग ते बालगीतांमध्ये सुद्धा येतात, तेवढ्याच विनोदी कवितांमध्ये सुद्धा येतात, आणि दिवस असे की सारख्या कविता आहेत त्याच्यामध्ये सुद्धा येतात. तर मुळात मला हा जो एक काय म्हणतात की शिक्का मानला जातो हा मला पुरेसा वाटत नाही. ते एक सोयीस्कररित्या केलेली विधानं वाटतात मला की ही स्त्रीवादी आहे, हे मनोरंजनासाठी आहे. तर मला असं वाटतं की हे किशोरचं विधान फार महत्वाचं आहे सगळ्यांच्या दृष्टीने, की आपल्याला मनाचं येतं ते लिहिणं. मग आपण दोनच महिन्यापूर्वी दुःखी कविता लिहिली, आता कशी विनोदी लिहायची, असे प्रश्न तिथे येत नाही असं मला वाटतं. तर तू हा उल्लेख केला असं मला फार महत्वाचं वाटतं. धन्यवाद. काय कंगना यांच्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का? एक मुद्दा. दुसरं, भीती वाटते का आजच्या वर्तमानामध्ये? भीत असताना भीती वाटते का? लिहिलेली ओळ तुम्ही कट केली आहे पुढे भरणं किंवा मिटवून टाकली असं काही झालं? एकतर कंगना रनौत ही ऍक्टर अभिनेत्री नटी म्हणून चांगली आहे, पण तिच्या विचारांशी मी अजिबात संमत नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येक राजसत्तेमध्ये असे लोक वापरले जातात, त्याप्रमाणे तिला वेगळ्या प्रकारे इन्स्टिगेट करण्यात येईल असावं असं मला वाटतं. नाहीतर इतकं न पटणारं, स्वतःला सुद्धा न पटणारं विधान ती मारून म्हणजे मोठा ठासून सांगते आहे. त्या ठासून सांगण्यामध्येच तिला माहिती आहे की ती खोटं बोलते हे आपल्याला कळतं. आणि म्हणून अशा लोकांचा आपण कसा विचार करायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक विचार आहे असं मला वाटतं. भीती वाटते आत्ताच्या राजसत्तेची किंवा आत्ताच्या काळाची वेगळ्या प्रकारे भीती वाटते, पण मला असं वाटतं की प्रत्येक कलावंताला, मग तो पेंटर असो, कादंबरीकार असो, कवी असो, नट असो, चांगला नट असो, म्हणजे नट असो, जगताना एक प्रकारची भीती, एक भीती सतत त्याच्या आजूबाजूला असतेच असते असं मला वाटतं. आणि आज भीतीचं प्रकटीकरण किंवा जाणीव जास्त तीव्र झाली असेल, पण ही भीती सार्वकालिक होती असं मला वाटतं, सगळ्या काळामध्ये होती असं मला वाटतं. एखादी भूमिका खूप वर्षानुवर्ष करून खूप आवडलेली भूमिका आहे आणि तिचा शेवटचा प्रयोग आहे त्या नाटकाचा, आणि आता ही भूमिका परत आपल्याला कधी नाही करायला मिळणार, या त्यावेळेला झालेलं जे दुःख आहे त्याची सुद्धा कविता झालेली आहे. एकदा तर असं झालंय की गांधी विरुद्ध गांधी नाटकामध्ये मी हरिलालचं काम करत होतो,
आणि समोर कस्तुरबा भक्तीताई होत्या आणि अतुल कुलकर्णी गांधी होता आणि इंटरवलच्या आधी एक 15 मिनिटाचा महत्वाचा सीन आहे की हरिलाल जाऊन गांधीजींशी भांडतो की तुम्ही मला बापासारखे मला का मिळत नाही, तुम्ही इतरांना जास्त बापासारखे मिळतं, मी स्वतः तुमचा मुलगा आहे पण मला तुम्ही तुझा भाऊ करता असं वाटतं आणि माझ्या ऐवजी तुम्ही दुसऱ्याला प्रेफरन्स देऊन कुठेतरी शिकायला पाठवताय तर मला पाठवलं पाहिजे। हा कॉन्फ्लिक्ट सीन चालू आहे, महत्वाचा सीन चालू आहे, याच्यानंतर इंटरवल होणार आहे। मी वाक्य बोलतो आहे, भक्तीताईंची वाक्य बोलतोय, गांधीजींची वाक्य बोलतोय, अतुल कुलकर्णींची वाक्य बोलतोय पण मनामध्ये खाली कवितेची ओळ सुटलेली आहे आणि ती ओळ चालू आहे पण माझे 25-30 प्रयोग झाल्यामुळे आपोआप ती इमोशन येते, संवाद बोलले जातात पण ही ओळ विसरायची नाही आपल्याला, विसरायची नाही आपल्याला, आतलं कुठेतरी चालू असत आणि इंटरवल झाल्या झाल्या मी मेकअप रूम मध्ये जाऊन मी काहीतरी ओळ लिहून ठेवतो त्याची कविता झालेली आहे। तर हा माझा जगण्याचाच भाग झालेला आहे असं मला वाटतं।